हॅलो फ्रेंड्स, नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कपाटामध्ये लहान मुलांचे कपडे किंवा आपले कपडे रोजच्या वापरातले कशा पद्धतीने ऑर्गनाईज करायचे ते मी आज दाखवणार आहे। व्हिडिओ संपूर्ण पहा। व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि त्यासोबत कमेंट देखील करा। इथे माझ्याकडे शूजचा बॉक्स होता, त्याचा रियूज करत आहे। त्यामध्ये मी विराचे छोटे छोटे कपडे ठेवत आहे, जे की ज्यामध्ये व्यवस्थितरित्या बसतील। एका साईडला तिच्या रोजच्या वापरातील पॅन्ट आणि दुसऱ्या साईडला टी शर्ट ठेवत आहे, जेणेकरून लवकर सापडतील। कारण लहान मुलांना दिवसाचे 2-3 ड्रेस बदलत राहावेच लागतात। तिथे थोडीशी जागा रिकामी होती, तिथे मी तिचे रोजच्या वापरातील टोप्या ठेवल्या आहेत। माझ्याकडे एक दुसरा बॉक्स होता, तो ठेवायला असा छान दिसत नव्हता। त्याला टी शर्ट लावून मी कवर केलेला आहे, किंवा तुम्ही त्याला ग्रीटिंग पेपर किंवा कापड लावूनही कवर करू शकता। त्यापेक्षा मला तरी ही टी शर्ट लावून सोपी ट्रिक वाटते, कारण आपल्याकडे खराब झालेले टी शर्ट असतातच आणि काही दिवसांनी खराब जरी झाला तरी त्याला इझिली आपण काय करू शकतो, काढून धुवू शकतो। त्यामुळे मला तरी हे टी शर्टच बरं वाटलं। हा बॉक्स मीडियम साईजचा असल्यामुळे हा टी शर्ट त्याला एकदम परफेक्ट बसला आहे। आणि ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा। आणि आता अशा पद्धतीने हे असा दिसत आहे बॉक्स। आता यामध्ये मी पूर्ण अन्वीचे जे रोजच्या वापरातील टॉप आहेत ते ठेवणार आहे एका साईडला, आणि दुसऱ्या साईडला तिच्या रोजच्या वापरातील पॅन्ट असे पूर्ण अशा पद्धतीने मी त्यामध्ये ठेवणार आहे। दसऱ्यांमध्ये साड्या धुवून अशाच बांधून ठेवल्या होत्या आणि आज काढेल उद्या काढेल पण काढणं काही होतच नव्हतं, पण फायनली मी आज साड्या काढलेल्या आहेत। वरचा जो कप्पा आहे त्यामध्ये माझे रोजच्या वापरातल्या साड्या ठेवत आहे। एका साईडला साड्या आणि त्याच्याच बाजूला पर्कल ठेवत आहे, जेणेकरून मला ज्या दिवशी मला जी साडी घालायची आहे त्यावरचा मॅचिंग पर्कल लगेच सापडेल।
आणि त्याच्या खालच्याच कप्प्यामध्ये अन्वीचे आणि वीराचे ड्रेस ठेवलेले आहेत. ते बॉक्स मी DIY केलेले आहेत. त्याच्यामध्ये अन्वीचे आणि वीराचे ड्रेस ठेवले आहेत. त्याच्या साईडला अन्वीचे पूर्ण फ्रॉक्स ठेवलेले आहेत, जेणेकरून तिला ज्या दिवशी जो ड्रेस हवा आहे तो ती स्वतः घेईल आणि घालेल.